स्मोकी नूडल्स बनवून तयार आहेत आपल्या। खूप छान चव उतरते या स्मोकची। मस्त अशा पातळ आहेत, परफेक्ट अशा ज्युसी आहेत, रंग सुरेख आलाय अफलातून। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण व्हेज नूडल्स कसे बनवायचे ते बघतोय। तर जेव्हा आपण रस्त्यावर चायनीज खातो, स्ट्रीट साइडचं खातो, तर त्यामध्ये अजिनोमोटो असतो। त्यामुळे तो अजिनोमोटोचा स्वाद त्या नूडल्समध्ये उतरलेला असतो, पण घरी बनवतो तेव्हा आपण ते वापरत नाही, त्यामुळे तो स्वाद मिळत नाही। अजिनोमोटो हेल्थसाठी चांगला नसतं, ऑफकोर्स वापरायचं नाही वापरायचं प्रत्येकाची चॉईस आहे। तुम्हाला वापरायचं असेल तर वापरा, पण त्याला एक अल्टरनेट पर्याय काय करता येईल, म्हणजे जर जवळपास स्वाद आणायचा असेल तर आपण स्मोकी नूडल्स करू शकतो। म्हणून ही स्पेशल रेसिपी, म्हणजे आपण स्मोकी व्हेज नूडल्स असं नाव देऊ शकतो। मस्त लागतात, असं अजिबात वाटत नाही की कुठला स्वाद किंवा फ्लेवर मिसिंग आहे। तव्यामध्ये तेल गरम केलेलं आहे, यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालायचं आणि बारीक चिरलेलं आलं, आणि हे एक 30 ते 40 सेकंद फक्त परतून घ्यायचं। एक साधारण 30 सेकंद झालेले आहेत। यामध्ये आता स्लाइस केलेला कांदा घालूयात, आणि कांदा पण आपण 1 मिनिटभर फक्त फ्राय करायचा, खूप वेळ नाही। हलकासा कांदा फ्राय होत आला की यामध्ये घालायचे गाजर आणि ढोबळी मिरची, आणि हे पण आपण चांगलं फ्राय करून घेतो 1-2 मिनिट, खूप वेळ नाही। आता या भाज्या ऑलमोस्ट फ्राय होत आलेल्या आहेत, फक्त 1च मिनिट मी फ्राय केल्यात। आता हा पॅन आपण बाजूला ठेवूयात। अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राइब करा, आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा। आता इथे एका कढईमध्ये मी पाणी गरम करून घेतले, उकळून घेतलंय। यामध्ये मीठ घालायचं, 1 मोठा चमचा तरी मीठ हवं, आणि नूडल्स घालायचे। कुठल्याही बाजारात मिळतात त्या नूडल्स वापरल्या तरी चालेल। आणि पॅकेटचे इन्स्ट्रक्शन्स फॉलो करायचे। मी फक्त इथे 2च मिनिट या बॉईल करून घेणार आहे, आणि मग नंतर यातलं पाणी आपण ड्रेन करूया। नूडल्स आणि बॉईल होत असताना आहे ना, हे असं सुट्ट्या सुट्ट्या करत राहायचे, म्हणजे 2 मिनिट त्या सुट्ट्या वेळेची वाट नाही बघायची। पाण्यात टाकल्या की हे थोडा मऊ झाला की अशा सुट्ट्या सुट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे त्या ओव्हर कुक नाही होत आणि अशा फुगल्यासारख्या नाही होत। चला तर मग इथे या नूडल्स बघा तुम्ही व्यवस्थित झाल्यात, आणि अशा फ्लफी नाही झाल्या, पण परफेक्टली कुक झाल्यात आणि मोकळ्या झाल्या। त्यातलं पाणी ड्रेन करूयात पूर्ण। परफेक्ट। आता तेल वगैरे लावायची गरज नाही आहे, फक्त पाणी आपल्याला ड्रेन करायचं। एनिवे इथे आपण पटकन या यूज करून टाकणार आहोत। मधुराज रेसिपी मसाला स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी कुठलाही मसाला अमेझॉन किंवा इथे दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर ऑर्डर करू शकता। प्रत्येक ऑर्डर बरोबर छोटंसं भातुकलीचं भांडं पाठवण्यात येईल, पण त्याचबरोबर 3 भाग्यवान विजेते निवडण्यात येतील, ज्यांना पाठवण्यात येतील आकर्षक भेटवस्तू। आता नूडल्स झाल्यात, भाज्या पुन्हा मी गॅसवर ठेवल्या। यामध्ये आता कोबी घालूयात आपण, खूप सारा कोबी। घरी बनवलं की हा एक फायदा असतो, भाज्या तुम्हाला हव्या तेवढ्या तुम्ही ठासू शकता त्या पदार्थामध्ये। फक्त हे 1च मिनिट आता फ्राय करून घेतो। आता ही प्रोसेस तुम्ही पॅरलली करू शकता। इथे फक्त माझ्याकडे 1 बर्नर आहे, त्यामुळे मग मी मध्ये फक्त भाज्या उचलून नूडल्स बॉईल करून घेतल्या, कारण तुम्हाला दाखवण्यासाठी। पण तुम्ही एका गॅसवर भाज्या फ्राय करू शकता, एका गॅसवर नूडल्स ठेवू शकता। चला 1च मिनिट फक्त झालेला आहे। आता सॉस मी कधी भाज्यांमध्ये नाही टाकत, नूडल्स घालते आणि मग वर्ण सॉस घालते। त्याचं कारण सांगते, कारण आपण आता भाज्यांमध्ये सॉस घातला तर काय होतं ना, तो सॉसचा कलर सगळा त्या भाज्यांना लागतो, आणि नूडल्सला तो हवा तसा कलर स्प्रेड नाही होत, आणि भाज्यांचा रंगही बदलतो। ते टाळण्यासाठी नूडल्स मस्तपैकी अशा घालून घ्यायच्या आधी,
तर यामध्ये काळी मिरी, सोया सॉस, टोमॅटो सॉस आणि चिली सॉस. चिली सॉस घरी बनवलेला आहे, रेसिपी मी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे. आता सॉस हे जे वापरले सोया सॉस, टोमॅटो सॉस, यामध्ये ऑलरेडी ते मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे नूडल्स शिजवताना पण मीठ घातलं आहे, त्यामुळे आता मी मीठ ॲडिशनल घालत नाही आहे. आता हे फक्त पटकन आपण परतून घेऊया, मिक्स करून घेऊया बेसिक. जबरदस्त. आणि तुम्ही इथे बघू शकाल नूडल्स अशा फुगल्या नाही आहेत, फ्लफी नाही झालेल्या, मस्त अशा पातळ आहेत, पण ॲट द सेम टाईम त्या ड्राय पण नाही झालेल्या. म्हणजे ड्राय झालं की ते नूडल्स अशा इथे अडकल्यासारख्या होतात. परफेक्ट अशा ज्युसी आहेत, रंग सुरेख आलाय. आणि आता काय मिसिंग आहे, आता स्मोकी फ्लेवर मिसिंग आहे यामध्ये. मग काय करायचं, नूडल्स अशा बाजूला काढून घ्यायचे, साईडला करायच्या, बाजूला नाही काढायचं. यामध्ये एक वाटी आहे, वाटीमध्ये मी कोळसा गॅसवर गरम करून घेतला तो आहे. यामध्ये तेल घालायचं, मस्त. आहा, आता झाकण ठेवायचं आणि भारीपैकी 1-2 मिनिट फक्त याला स्मोक देऊन घ्यायचा. 2च मिनिट स्मोक देऊन झालेला आहे. स्मोकी नूडल्स बनवून तयार आहेत आपल्या. आहा, अफलातून. खूप छान चव उतरते या स्मोकची, नक्की बनवून बघा. माझ्या तोंडाला पाणी सुटलं. बनवून पहा आणि बनवून पाहिलं आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि पुढे मित्रमैत्रिणींबरोबर जरूर शेअर करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका भन्नाट आयडियाबरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.